गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः। अर्थात गुरु हेच ब्रह्मदेव, गुरु हेच विष्णू आणि गुरु हेच भगवान शंकर आहेत। गुरु हेच साक्षात परब्रह्म आहेत आणि अशा या गुरुला मी नमन करतो। आषाढ महिन्यातील शुद्ध पौर्णिमेला गुरुपौर्णिमा साजरी केली जाते। अनादी काळापासून आमच्यामध्ये गुरुला महत्त्वाचे स्थान दिले जात आहे। अनेक संत महात्म्यांनी गुरुच्या महानतेचे वर्णन हे आपल्या लिखाणाद्वारे केलेले आहे। गुरु शिष्यांच्या परंपरेतील आपल्याकडे अनेक नावे आहेत। उदाहरणार्थ महर्षी व्यास आणि श्री गणेश, ऋषी वशिष्ठ आणि श्रीराम, जनार्दन स्वामी आणि संत एकनाथ आदी। अज्ञानाच्या अंधकारातून ज्ञानाच्या प्रकाशाकडे नेण्याचं काम हे गुरुच करतात। पूर्वीच्या काळात गुरु हे एका झाडाखाली बसून किंवा मोकळ्या निसर्गामध्ये आपल्या शिष्यांना ज्ञान देत असे। आता त्याचं रूपांतर हे शाळांतील वर्गांमध्ये झालं। पूर्वीच्या काळात मुलाला 5 वर्षे झाली की ब्रह्मचर्यासाठी गुरुकुलात पाठवत असत। त्यावेळी शिष्य स्वतःचे घर सोडून साधारण 25 वर्षांचा होईपर्यंत गुरुगृही राहत असे। ज्ञान संपादनासाठी शिष्याला सुखवस्तू जीवनाचा त्याग करावा लागत असे। या साधारण 20 वर्षांच्या कालावधीत गुरु आपल्या शिष्याला विविध प्रकारच्या विषयांचे ज्ञान देत असे। ज्ञानप्राप्तीनंतर गुरुला गुरुदक्षिणा देण्यासाठी गुरुपौर्णिमा साजरी केली जात असे। आता मात्र गुरुकुल परंपरा कमी झाली, मात्र गुरुकडून ज्ञान घेण्याची प्रथा आजही तशीच आहे। त्याचप्रमाणे जीवनातील चांगल्या अथवा कठीण प्रसंगी आजही आपल्या गुरुकडून मार्गदर्शन घेण्यासाठी शिष्य आपल्या गुरूंची भेट घेतात। आपल्या गुरुबद्दल आदर व्यक्त करण्यासाठी हा दिवस विद्यार्थी निवडतात। अगदी आजच्या काळात सुद्धा भारतात अनेक शाळा, कॉलेज आणि संप्रदायांमध्ये गुरुपौर्णिमा मोठ्या आनंदाने आणि श्रद्धापूर्वक साजरी केली जाते। गुरुपौर्णिमेला व्यास पौर्णिमा सुद्धा म्हटले जाते। या दिवशी व्यासमुनींनी ब्रह्मसूत्राचे लिखाण पूर्ण केले होते असे मानले जाते। याच दिवशी व्यासांचा जन्म झाल्याचेही मानले जाते। म्हणूनच काही जण या पौर्णिमेला व्यास पौर्णिमा सुद्धा म्हणतात। महर्षी व्यास यांनी हिंदू संस्कृतीला अनेक धर्मग्रंथ दिले। हा दिवस गुरुस्मृतीत अर्पण करून आगामी वर्षातील नवनवे संकल्प शिष्याने करायचे असतात। गुरूंच्या मार्गदर्शनाखाली मार्गात येणारे अडथळे दूर करून आपल्या ध्येयावर केंद्रित होण्याचा निश्चय करायचा असतो। गुरु या शब्दाचा अर्थच खूप व्यापक आहे। प्रत्येकाच्या आयुष्यात कोणीतरी गुरु हा असतोच। सर्वांच्या आयुष्यातील प्रथम गुरु म्हणजे आई, कारण सर्वात पहिली संगत आपल्या आईचीच लागते। आई आपल्याला चालायला, बोलायला आणि जगायला शिकवते। जगातील प्राथमिक ज्ञान आपण आपल्या आईकडून घेतो। एवढंच नाही तर आयुष्याच्या प्रत्येक टप्प्यावर आई आपली मार्गदर्शक असते। आईप्रमाणेच वडील आणि पुढे अनेक शिक्षक, चांगले मित्र आणि चांगली पुस्तके आपले गुरु बनू शकतात। काही जण निसर्गाला सुद्धा आपला गुरु मानतात। निसर्गातून आपल्याला अनेक गोष्टी शिकायला मिळतात। निसर्ग आपणास परोपकारी व्हायला शिकवतो। गुरुची महती थोर असते, म्हणूनच लहानपणापासून आपल्याला आचार्य देवो भव ही शिकवण दिली जाते। गुरु अथवा शिक्षक हा देवाप्रमाणे असतो। या शिकवणीमुळेच भारतात गुरुपौर्णिमा आजही मनापासून आणि श्रद्धापूर्वक साजरी केली जाते। गुरुला नमन करणे किंवा फक्त दिखाव्यासाठी त्याचा आदर करणे म्हणजे गुरुपूजन नव्हे। गुरुने दिलेल्या ज्ञानाचा उपयोग करून आयुष्यात यशस्वी होणे आणि याबद्दल त्याचं कृतज्ञ असणे म्हणजेच खरे गुरुपूजन। आजच्या जमान्यात गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्या शिक्षकांना मेसेजद्वारे आम्ही गुरुपौर्णिमेच्या आवर्जून शुभेच्छा देतो। पण गुरु आणि शिष्यातील गांभीर्य आणि पावित्र्य आज कुठेतरी हरवल्यासारखं दिसून येतं। उल्लेख करायचा झाला तर एक घटना मागच्या वर्षी ऑनलाईन क्लास दरम्यान घडली आणि ती म्हणजे मॉब फोटोंची। आम्ही आज एवढे असंवेदनशील झालो आहोत की जो गुरु आपल्याला ज्ञान देतो त्याचा आदर आपण करत नाही। आमची भावी पिढी कशी असेल हा प्रश्न समाजाला आज पडला आहे। आज गुरुपौर्णिमा आणि या निमित्ताने आमच्यासोबत 2 मान्यवर असणार आहेत। सर्वात आधी आम्ही गुरुपौर्णिमेचं महत्त्व शैक्षणिक दृष्टीने जाणून घेण्यासाठी वाळपय येथील डॉक्टर देविदास कोटकर यांच्याशी आम्ही बोललो। ते सध्या आंबेडे नगरगाव येथील सरकारी विद्यालयात मुख्याध्यापक म्हणून काम करतात।
तसंच त्यांच्याकडे वाळपई सरकारी विद्यालयाच्या मुख्याध्यापकाचा अतिरिक्त ताबा देण्यात आलेला आहे. त्यांच्याकडून आजचे शिक्षण आणि आजच्या गुरु शिष्यांविषयी आम्ही बोललो. सर, आता 1 वर्ष मागे तुम्ही बघितलं की आम्ही साधारण गुरु आणि शिष्य हे फिजिकली असं शाळेत आम्हाला दिसत नाहीत आणि मेनली ते ऑनलाईन असतात. त्यामुळे त्यांचं आता शिक्षण हे ऑनलाईन झालेलं आहे. सो त्याबद्दल तुमचा एक्सपिरियन्स एकंदर सांगायचं झालं तर टीचिंगमध्ये शिक्षण पद्धती बदललेल्या आहेत. म्हणजे आता जुनी पद्धत जी आमची आहे, म्हणजे आम्ही चॉक आणि टॉक म्हणजे आम्ही फळा आणि खडूचा वापर करून मुलांना शिकवत होतो. आता या महामारीमुळे आम्हाला काय होतं की आता ऑनलाईन शिकवावं लागतं. म्हणजे स्वतः शिक्षकांना अगोदर पहिलं शिकावं लागतं, कारण नवी टेक्नॉलॉजी आहे आणि शिक्षक जो आहे तो टेक्नॉलॉजीबरोबर त्याचा जन्म झालेला नाही, पण मुलांचा जन्म टेक्नॉलॉजीबरोबर झालेला आहे. म्हणजे अगोदर आम्ही शिकलो आणि नंतर मुलांना शिकण्याचा प्रयत्न केला. अगोदर काय होत होतं की मुलं फक्त बाय हार्ट करायची, म्हणजे आम्ही त्याला पाठांतर म्हणतो. पण आता ते न करता मुलं स्वतः व्हिज्युअलाइज करतात, मुलं स्वतः तो एक्सपेरिमेंट करतात. कारण आता काय झालं, आता बाय हार्ट झालं, म्हणजे थ्रू हृदय झालं. म्हणजे आम्ही त्याला अगोदर म्हणतो रोड लर्निंग. म्हणजे त्याच्यामध्ये काय म्हणजे पुढाकार मुलांचा जरा प्रश्नचिन्हामध्ये होता, पण आता स्वतः मुलं त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व होत गेले. काहीशे बदल होत गेले, इनोव्हेटिव्ह प्लॅन्स आले आणि स्ट्रॅटेजीज नव्या प्लॅन झाले. आणि सर, मागच्या वर्षी जो एका शिक्षिकेचा जो फोटो मॉफ झाला होता, म्हणजे ज्याचं मॉफिंग करून एकंदर ते वेगळं चित्र घडवलेलं, ते आम्ही अशा प्रकारच्या जेव्हा घटना न्यूजपेपरमध्ये वाचतात किंवा कानावर पडतात तेव्हा तुम्हाला कसं वाटतं? एक मुख्याध्यापक म्हणून तुम्हाला कसं वाटतं? नाही, या सर्व ज्या गोष्टी आहेत, म्हणजे ज्या वर्तमानपत्रामधून घडतात, ज्या आम्हाला जरा रॉंग मेसेज देतात की असं घडू नये. आणि एकंदर बघायला गेलं तर जगभरातला कुठचाही शिक्षक, तो मग प्रायमरीतला असू दे, सेकंडरीतला असू दे किंवा कॉलेजमधला असू दे, हा कधी ना कधीतरी बरं काम करत राहतो, धडपडत राहतो. कारण त्याचं एकच ध्येय असतं, एकच मकसद असतं, त्याचा हेतू एकच असतो की मुलं चांगली पुढं शिकावे आणि त्याचं भवितव्य बरं घडावं. पण काय कारणानुसार हा इंटरनेटमुळे जरा वातावरण वेगळं झालेलं आहे. म्हणजे त्याचं कोणी कॉपी करून त्याचा फोटो जरा एडिट करून हा व्हायरल केल्यावर त्या शिक्षकाचं काहीतरी नाव खराब करण्यात आलेलं आहे. पण असं न करता आम्ही टेक्नॉलॉजीचा बऱ्याच तऱ्हेने वापर करायला पाहिजे. अगोदर जे शिक्षक त्रास करतात, असं म्हटलं जातं की शिक्षकांना अर्धा दिवस शाळेमध्ये काम असतं, पण तसं नसतं की शिक्षक जो आहे तो जेव्हा त्याला वेळ मिळतो तेव्हा तो फक्त पुढचाच विचार करत असतो. म्हणजे मुलांना उद्या काय शिकवायचं. संध्याकाळी त्याला फोन करतात काही शिक्षक आणि त्यांच्याकडनं फीडबॅक घेतात की बाबा तुला आज काय शिकवलं, ते तुला समजलं काय. म्हणजे आमचा टाईम टेबल जो आहे तो शाळेचा आहे. म्हणजे साधारण 7:40 ते 2 वाजेपर्यंत आम्ही शाळेमध्ये आहोत. पण शाळेनंतर पुढे सुद्धा आम्ही मुलांचं कॉन्टॅक्टमध्ये राहत असतो, मुलांना प्रश्न विचारतो, त्यांच्या काय समस्या आहेत ते जाणून घेतो. आणि हे करण्यामध्ये मागे जो आहे तो शिक्षक धडपडत राहतो. म्हणजे असं न होता की शिक्षक काय करतो त्याच्याकडनं ज्या बऱ्या गोष्टी आहेत, असं मी म्हणत नाही की शिक्षक याला सगळ्या गोष्टी समजतात, पण बदलानुसार तो बदलत जातो आणि ज्या नवीन टेक्नॉलॉजी आहे तो आत्मसात करण्याचा प्रयत्न करतो. आता तुम्ही म्हटलं की टेक्नॉलॉजी, तसं टेक्नॉलॉजी ही तुम्ही म्हटलं की मुलांपासून ही मुलांना आत्मसात आधी करतात आणि जे शिक्षक आहेत त्यांच्यासाठी उशीर लागतो शिकायला. सो तुम्हाला किती उशीर लागला साधारण? नाही, आता काय झालं की ज्या सिनियर टीचर आहेत किंवा ज्यांना साधारणपणे 30 ते 40 वर्ष किंवा 33 वर्ष झालेले आहेत, त्या काळामध्ये ज्या शिक्षकाने कधी मोबाईलचा वापरच केला नाही, म्हणजे त्यांना कीपॅड कसं वापरायचं, म्हणजे की आता पुढे म्हणजे आता अँड्रॉइड फोन झाला आहे, त्याच्यामध्ये डाउनलोड कसं असतं, अपलोड कसं करायचं, मेसेज कसे पाठवायला पाहिजे, ते एकंदर टीचरांना समजत नव्हतं. पण आता आम्ही नवी जी पिढी आहे ती आता बदलत गेलेली आहे. म्हणजे आता ज्या पारंपरिक पद्धती होत्या शिकण्याच्या त्याच्यामध्ये पण बदल गेलेला आहे, कारण काळानुसार सगळं बदलत जातं आणि आम्हाला ते ॲडॉप्ट पण करायला पाहिजे. नाहीतर काय होणार, नाहीतर आमचा जो मेथड जी आहे ती जरा अपुरी पडणार. आम्हाला पुढे आणि काय शिकायला पाहिजे. म्हणजे समजा आम्ही गोष्ट घेतली की आम्हाला समजा ॲटॉम शिकायला पाहिजे मुलांना. म्हणजे ॲटॉम फक्त आम्ही मुलांना सांगतो की तुम्ही इमेजिन करा. आता इमेजिन समजा केलं तर मुलं फक्त विचार करणार आणि ते तात्पुरतं असेल, म्हणजे नंतर तो विसरून जाणार. पण या टेक्नॉलॉजीमुळे ॲपमुळे काय झालं की मुला स्वतः ॲटॉम कसा आहे, त्याच्या प्रोटॉन्स किती आहे, त्याचा न्यूट्रॉन्स किती आहे, त्याचा ॲटॉमिक स्ट्रक्चर किती आहे, ते मुलं स्वतः तयार करू शकतात. हेच टेक्नॉलॉजीचे हे जरा फायदे झाले.
आता गुरु शिष्य यांचं नातं ह्याची व्याख्या तुम्ही कशी करतात? जसं म्हटलं आहे की आता सध्या गुरुपौर्णिमा साजरी होणार आहे पुढे, म्हणजे आषाढी याच्यामध्ये गुरुपौर्णिमा साजरी होते. आणि त्यानंतर काय होतं की याच दिवशी फक्त आम्ही गुरूंचा आम्ही आदर करतो, सन्मान करतो. पण तसं न करता आपल्या सगळ्यांना माहिती आहे गुरुर ब्रह्मा, गुरुर विष्णू, गुरुर देवो महेश्वरा, गुरुर साक्षात परब्रह्म. म्हणजे गुरु जो आहे तो ईश्वर आहे, परमेश्वर आहे, म्हणजे महेश आहे. हे त्याचे झाले रूप झाले. पण मुलांनी साधारणपणे शिक्षकांकडे अशा नजरेने बघायला पाहिजे. जे ते शिकवतात त्याचं ज्ञान घ्यायला पाहिजे. आणि गुरुकडे जे ज्ञान आहे ते सागरा एवढं अथांग आहे, तसंच गगना एवढं विशाल पण आहे. म्हणजे जे ज्ञान जे आहे, जे कण जे आहे ते मुलांनी शिकून घ्यायला पाहिजे. आणि याकरता आम्हाला हा सण साजरा करायला मिळतो. आणि याकरता मुलांनी जे आता पुढे बदल होत आहे ते पण मुलांनी जाणून घ्यायला पाहिजे. ज्या मुलांना समजतं ते मुलांनी आणि त्याच्या पुढे जाऊन काय तर नवीन टेक्नॉलॉजीचा वापर केला पाहिजे. आणि जर तुमचं पर्सनल विचारायला गेलं तर तुम्ही MSc केली, त्यानंतर BEd केलं, त्यानंतर PhD केली, आता तुम्ही डॉक्टरेट करताय. सो याशिवाय तुम्हाला वाईल्ड लाईफ फोटोग्राफी आवडते. सो हे सगळं तुम्ही कसं काय मॅनेज करतात? आम्ही मागे नर्सरीसुद्धा बघू शकतो की नर्सरीसुद्धा आहे, ते तुम्ही सगळं कसं मॅनेज करतात? त्याला इंग्रजीमध्ये म्हटलं जातं की ज्याला विल आहे तो काय पण करू शकतो. विलिंग पॉवर समजा स्ट्रॉंग असेल. आता वेळेचं बंधन नसतं. म्हणजे थोडे काय म्हणतात की बाबा आपल्याला हे जमत नाही. का जमत नाही? कारण आपल्याला टाईम नसतो. वेळ ही आपल्याला तयार करावी लागते. कारण 24 तास जे आमच्याकडे आहेत ते मला का 25 तास मिळत नाही, मला पण 24 तास मिळतात. पण याचा जो टाईम टेबल आहे तो स्वतः आपण प्लॅन केला पाहिजे. काहीच्या गोष्टी आपल्याला जे गरज नाही ते स्किप करायला पाहिजे. म्हणजे साधारणपणे आम्ही आता बघायला गेलं की जास्ती लोक मोबाईलवरती असतात, व्हॉट्सअपचा वापर करतात. आपल्याला पाहिजे तेवढंच करायचं, जे गरज आहे तेवढंच करायचं. नंतर जो विषय नाही तो स्किप करायचा. आणि आपली जी आवड आहे, कारण ह्या ज्या आवडी आहेत आपल्या ज्या मनामध्ये असेल किंवा ज्या कुणाकडून आलेल्या असेल आपल्यामध्ये किंवा कुठून तरी बघितलं असेल, ते आपण त्याचा प्रयत्न केला पाहिजे. जेणेकरून काय होतं की आपण वेळ गमवत नाही, आपण वेळेचा बरा वापर करतो. आणि समजा तुम्हाला असं म्हटलं जातं की एम्प्टी काय म्हणतात की डेव्हल्स हाऊस म्हणतात. म्हणजे समजा की तुम्ही समजा आता तुमच्याकडे वेळ आहे आणि तुम्ही जर त्याचा बरा वापर करत नाही तो त्याचा काय उपयोग नाही नंतर. समजा तुमच्याकडे वेळ आहे, त्याचा बरा वापर समजा केला तर तुमच्या जी पिढी घडणार आहे ते काय तर नवं तुमच्याकडे शिकणार आहे. म्हणून मी स्वतः काय ना काय ते करत गेलो. जे मला आवडतं, मला माहीत नाही दुसऱ्यांना मी काय करतो ते आवडतो, पण मी स्वतः मग त्याचा आनंद घेत राहतो. आणि मी माझा वेळ जो आहे तो टाईम टेबलनुसार पार पडतो. आणि तुम्ही आता एवढी वर्ष शिकवताय, तुमचा अनुभव आहे, तुम्हाला आताची पिढी आणि पहिलीची पिढी म्हणजे यात काय फरक वाटतोय तुम्हाला? शिष्यांमध्ये असू दे किंवा माणसांमध्ये कसं काय फरक वाटतं? म्हणजे तुम्ही म्हणता की गुरु आणि शिष्यामध्ये काय बदल झालेला आहे? जशा पिढी घडत राहतात, म्हणजे जसा अभ्यासक्रम जसा बदलत राहतो तसं पिढी घडत राहतात. आणि कालची पिढी, आजची पिढी आणि उद्याची पिढी याच्यामध्ये बदल होणारच. पण शिष्य आणि जे गुरुचं नातं जे आहे, म्हणजे जे टीचर जे आहे, शिक्षक जे आहे आणि त्यांचे जे विद्यार्थी आहे त्यांचं नातं मात्र अजूनपर्यंत पवित्र आहे म्हणू शकतो मी. कारण त्याच्यामध्ये बदल एवढा झालेला नाही. जे ज्ञान जे आहे ते गुरु आपण आपल्या शिष्यांना देत राहतो. मुलं जे आहे ते शिष्यांसाठी त्यांचा आदर असतो. ते त्याच्यासाठी त्यांचा मान राखतात. ज्या त्यांनी आज्ञा जे केलेलं आहे ते आज्ञेनुसार पार पडतात. आणि जेणेकरून त्यांचं नातं जे आहे ते अजूनपर्यंत बरं तसं आहे, घट्ट आहे. आणि एकंदर काय होतं की स्वतः शिष्य जो असतो तो जरा आता गुरुशी जरा फ्रेंडली वागलं झालेलं आहे. अगोदर काय होत होतं की थोडे अगोदरचे जे शिक्षक होते जरा तापड होते. आणि जेणेकरून काय होतं की मुलांचा ड्रॉपआउट जास्त होता. म्हणजे शाळेला न जाणे, दांड्या मारणे हे होत होतं. पण तुम्हाला वाटायचं की त्यावेळेचे शिक्षक साधारणतः जेव्हा होते तेव्हा मुलं घाबरायची त्यांना? बरोबर. त्यांना पण तरी शिस्त पण होती मुलांमध्ये. पण ती आता आम्हाला बघायला मिळते असं वाटतं तुम्हाला? साधारणपणे 50% तसं आहे. म्हणजे मुलं घाबरतात अजूनपर्यंत शिक्षकांना. समजा तो शिक्षक त्यांना भेटला की त्यांना घाबरतात. पण समजा त्या शिक्षकांसमोर त्याला आणि काहीतरी दुसरं असं म्हटलं असेल, समजा त्याचा इन्सल्ट केला असेल, पण नंतर ते त्याला शिवीगाळ करतात. म्हणजे काय होतं की अगोदर भीती होती मनाला. पण समजा तो शिक्षक समजा बराच आहे, म्हणजे तो जरा तापडत आहे, पण तो मुलांचं भवितव्य पाहून समजा तो
मुलांना तापवतो किंवा त्यांना काहीतरी बोलतो किंवा त्याच्याकडनं ते काम करून घेतो, हे जरा ही चांगली गोष्ट आहे. त्याच्यानं काय होतं की कुठचा विद्यार्थी आज आहे तो वाईट मार्गाने जात नाही. पण आता ते होणं शक्य नाही. कारण समजा तुम्ही असं म्हटलं की तुम्ही समजा डोळे जर मोठे करून विद्यार्थी बघितलं तो दुसऱ्या दिवशी शाळेला येणार नाही. तर आता काय झालं की खेळीचं वातावरण झालेलं आहे. म्हणजे आम्ही टीचर जो आहे आता फक्त त्याचे रोल भरपूर झालेले आहे. म्हणजे तो फादर असतो, म्हणजे पालक असतो, आईचं पण काम करतो. म्हणजे आता स्वतः जो मेल म्हणजे आता पुरुष जो शिक्षक जो असतो तो आईचं पण त्याला काम करावं लागतं. फ्रेंडली तर असतोच तो फिलॉसॉफर आहे, गाईड आहे, नंतर मेंटर पण आहे. गुरुकडनं जी आज्ञा मिळते, म्हणजे आमची आई जी आहे ती पहिले गुरु असते, तसेच आमचे शिक्षक जे आहे ते दुसरे गुरु आहेत. पण आता एवढा बदल होत नाही. पण समजा मुलांना आम्ही समजा आता त्याला थांबवलं, ते तू करू नकोस म्हणजे ते मुलं आणि त्याच्यामध्ये इन्वॉल्व होतात आणि ते करून बसतात. म्हणजे मुलांना काय आता करायला पाहिजे की आता जरा पद्धत वेगळी झालेली आहे, त्या पद्धतीनुसार आम्हाला मुलांना शिकवावं लागतं. एखादा अनुभव आमच्या दर्शकांचे तुम्ही शेअर करू शकता जिथून तुम्हाला ज्यामधून तुम्हाला वाटतं की आपला शिष्य हा कुठे काहीतरी चांगलं असं केलेलं आहे? समजलं. साधारण मला 15 ते 16 वर्ष शिक्षणामध्ये झालेलं आहे. त्या याच्यामध्ये मी असे खूपसे जे विद्यार्थी आहेत ते बघितलेलं आहे. त्यांचा जो पुढार आहे तो मी स्वतः अनुभवलेला आहे. म्हणजे ते शाळेमध्ये शिस्तप्रमाणे शिकत होते, आमच्याकडे शिकून घेत होते आणि त्यांचे जे आता जो पुढार आहे म्हणजे त्यांचं जे प्रोफेशन जे पुढे आहे ते चांगल्या पद्धतीने ते पुढे गेलेले आहेत. म्हणजे आम्ही त्यांचा बघतो आता पुढे. पण असं नाही की शिक्षक जो आहे तो आता आपला अभ्यासक्रम संपला त्याच्यानंतर तो स्टॉप करतो आपलं एज्युकेशन. तसं नसतं की तो विद्यार्थी पुढे काय करतो, त्याच्या आयुष्यामध्ये काय घडतं, त्याला ॲडमिशन मिळतं का नाही, त्याला जॉब मिळतो का नाही, त्याचं लग्न झालेलं आहे की आहे ना, त्याच्या आयुष्यामध्ये काय आणि काय प्रॉब्लेम्स आहे ते पण सॉल्व करण्याचा तो शिक्षक असं मीच नाही पण ज्या जगभरातले शिक्षक करत असतात. आणि माझे असे विद्यार्थी मला भेटतात, सर म्हणतात तुम्ही जर शिकलेलं आहे अजूनपर्यंत माझ्या लक्षात आहे, आता ते मला पुढे कामाला पडतं किंवा माझा जो जॉब आहे तो तुमच्या सब्जेक्टनुसार आहे, तर तुम्ही जे शिकलेलं आहे त्यावेळी ते आता मला उपयोगी आहे, त्याचा मला बरा वापर होतो. आणि माझे शिक्षक जे आहेत ते डॉक्टर झालेले आहेत, इंजिनियर झालेले आहेत, थोडे प्रेस रिपोर्टर तुमच्यासारखे झालेले आहेत. मला खूप आनंद वाटतो की अशी जी आमची मुलं आहेत जी पुढे येत आहेत, आपल्यावर एक काय म्हणतो त्याला की एक अधिकार घेतात ते कुठेतरी आणि आपल्या खांद्यावरती तोल सांभाळतात. आणि ही जी पुढली पिढी आहे ती बऱ्याच तऱ्हेने घडत आहे. गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने आमच्या दर्शकांसाठी कुठचा संदेश आहे तुम्हाला? शिक्षकांना वेगळा संदेश आणि विद्यार्थ्यांना वेगळा संदेश. शिक्षक जे आहेत त्यांना मी आवाहन करू इच्छितो की आता या टीचिंग आणि टेक्नॉलॉजीमध्ये खूप बदल झालेला आहे आणि ती न्यू झाली टेक्नॉलॉजी. आणि आम्हाला समजा मुलांची पिढी जी आहे ती त्याची जे भवितव्य जे आहे ते चांगल्याप्रमाणे बघायचं असेल तर आम्हाला ही टीचिंग मेथॉडॉलॉजी आहे ते ॲक्सेप्ट करावी लागेल आणि आम्हाला शिकवावं लागेल, जेणेकरून आमचे विद्यार्थी पुढे आम्हाला आठवणीत ठेवतील. नाहीतर काय होणार की शिक्षक आहे आणि तो काय आपला कार्यक्रम जो आहे, आपला जे पुस्तक आहे तेच शिकवतो आणि पुढचा विचार करत नाही. समते काय होणार की मुलं त्याच वर्षी त्याचा वापर करण्यानंतर ते विसरून जाणार. म्हणजे असं म्हणतात की आजचं पाठ आणि पाठलं सपाट म्हणतात, तसं होणार. तसं न होता की शिक्षक जो आहे त्याने ही जी मेथड्स आहे किंवा हे जे ट्रेनिंग जे आहे किंवा ही जी नवीन टेक्नॉलॉजी आहे ती ॲडॉप्ट केली पाहिजे, नवी स्ट्रॅटेजी वगैरे प्लॅन केली पाहिजे आणि स्वतः आपल्यामध्ये इम्प्रूव्ह करणं पाहिजे. आणि कारण आम्हाला सध्या या टीचरांची कम्युनिटीमध्ये गरज आहे, कारण हे जे इनोव्हेटिव्ह टीचर्स आहेत तीच आमची चांगली पिढी पुढे घडू शकते. तसंच जे विद्यार्थी जे आहेत, आता शिक्षण बदलत चाललेलं आहे, आम्हाला ऑनलाईन शिक्षण द्यावं लागतं. मुलांनी ऑनलाईनचा बरा वापर केला पाहिजे. म्हणजे ज्यांच्याकडे अँड्रॉइड मोबाईल आहे त्यांनी ऑनलाईनचे शिक्षण घेतले पाहिजेत. ज्यांच्याकडे सुदैवाने ऑनलाईन शक्य नाही, त्यांच्याकडे मोबाईल नाही, तर त्यांनी निराश होऊ नये किंवा त्याच्याकडे नेटवर्क त्यांच्या गावामध्ये नाही, त्यांच्या निराश होऊ नये. कारण त्यांना पर्याय भरपूर आहे. जो विद्यार्थी आहे जो त्याला शिकायचं आहे तो कशाही पद्धतीने शिकणार, त्याला समजा आवड आहे तो शिकणारच, पण त्याला धडपड करायला लागेल. कारण धडपड समजा त्याने केली नाही तर त्याचा पुढार धोक्यात आहे. त्याला धडपडलं पाहिजे, ज्या मार्गाने त्याला शिक्षण घेता येईल त्यानं घेतलं पाहिजे. आम्ही गाईडलाईन देऊ. आता शिक्षण जे आहे ते आता शिक्षक जे आहे ते फक्त आम्ही गाईड करतो मुलांना, आम्ही सगळं तर शिकवणं शक्य होत नाही. आता मुलं स्वतः बरे ॲप्स डाउनलोड करतात
किंवा ॲपचा वापर करतात किंवा थोडे जे विद्यार्थी आहेत ते स्वतः ॲप तयार करतात. ही बरी गजाल हे बरी गोष्ट आहे, जेणेकरून मुलं आता हे चेंजेस जे आहे किंवा हे जे आता टेक्नॉलॉजी आहे ती ॲडॅप्ट करायला लागलेले आहे. आणि मला वाटतं एकंदर मुलांचं जो पुढं जे फ्युचर आहे ते ब्राईट होणार आहे. आणि मुलांना हे जे आभाळ आहे ते मोकळं आहे, त्याने स्वच्छंद या आभाळामध्ये उडी घ्यायची आणि जे आपल्याला मिळतं त्याचे आस्वाद घेत राहायचं. तर हे होते आमच्यासोबत डॉक्टर देवीदास कोटकर. यानंतर आम्ही म्हापशा येथील भालचंद्र जोशी यांच्याशी बोलणार आहोत. ते आम्हाला सांगतील की पुराणाच्या दृष्टीने गुरुपौर्णिमेचं महत्त्व काय आहे ते. नमस्कार. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरुस्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. निधये सर्वविद्यानां भिषजे भवरोगिणां गुरवे सर्वलोकानां दक्षिणामूर्तये नमः. गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं आज आपण इथं चर्चा करणार आहोत. गुरुपौर्णिमा म्हणजेच व्यासपौर्णिमा पण याला म्हणतात. आणि ही गुरुपौर्णिमेचं महत्त्व काय आहे ते थोडक्यात मी आपल्याला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. गुरुपौर्णिमा म्हणजेच आषाढ पौर्णिमे दिवशी वर्षातून एकदा आपल्या गुरुप्रती जी काही कृतज्ञता व्यक्त करण्याच्या दृष्टीने आपण हा दिवस साजरा करतो. आणि ही परंपरा अनेक काळापासून अनेक वर्षांपासून अनादिकालापासून ही परंपरा चालत आलेली आहे. आणि याला व्यासपौर्णिमा पण म्हणतात, कारण व्यासपौर्णिमा हे म्हणण्याचं कारण असं आहे की महर्षी व्यास हे अनादिकालापासून वेदगुरू मानलेले आहेत. वेदगुरू म्हणजे या महर्षी व्यासानीच 18 पुराणं लिहिली आणि महाभारत त्याचप्रमाणे श्रीमद भागवत यासारखे मोठे मोठे ग्रंथ पुराणं यांनी रचलेली आहेत. 18 पुराणांची रचना या महर्षी व्यासाने केली आणि त्यामुळे या व्यासपौर्णिमेला पुराणाच्या दृष्टीने सुद्धा फार महत्त्व आहे. आता गुरु का करावा किंवा गुरु कोणाला करावा याविषयी काही आपण इथे चर्चा करू. प्रत्येक मनुष्याच्या जीवनामध्ये आपली जी आई आहे, माता आहे आपली, ती पहिली गुरु. कारण आपल्याला बोलावं कसं, चालावं कसं, पहिले जे लहानपणी असताना जे आपल्याला बोल शिकवले जातात ते आपल्याला माताच आपली शिकवते. आणि अनेक गोष्टी आपण ज्या शिकतो त्या मातेकडून, म्हणजे माता जी आपली आहे ती पहिली गुरु आहे. दुसरा गुरु जो आहे तो आपला पिता आहे. आणि तिसरा गुरु हा आचार्य गुरु. म्हणून आपण प्रत्येक ठिकाणी म्हणतो मातृदेवो भव, पितृदेवो भव, आचार्य देवो भव. आचार्य जे आहेत ते आपले विद्या संपादन करण्यासाठी आपण त्या आचार्यांच्या जवळ जातो. काही कालापूर्वी गुरुकुल पद्धती होती. त्या गुरुकुल पद्धतीनुसार आपण मौजीबंधन झाल्यानंतर गुरुगृही विद्यार्थ्याला पाठवत असे. आणि गुरुगृही गेल्यानंतर तो किमान 12 वर्ष तरी गुरुगृही अध्ययन करून नंतर तो आपल्या मातापित्यांच्या घरी येत असे. त्यामुळे ह्या गुरुकुल पद्धतीला सुद्धा फार अत्यंत महत्त्व आहे. आणि जीवनामध्ये आपल्याला काय काय गोष्टी अपेक्षित आहेत, कसं वागलं पाहिजे, कसं आपण जे ज्ञान देतो, ज्ञान निराळं आणि विज्ञान निराळं. आपल्याला जो ज्ञान देतो तो गुरु. प्रत्यक्ष दत्तात्रेयांनी सुद्धा, दत्त महाराजांनी सुद्धा 24 गुरु केले. ते 24 गुरु निरनिराळ्या कारणासाठी, निरनिराळ्या हेतूने केले आणि तो विषय पण स्वतंत्र आहे. 24 गुरु त्यांची नावं मी आत्ता काही सांगत बसत नाही. परंतु दत्तात्रेय महाराजांच्या त्यांनीसुद्धा 24 गुरु केलेले आहेत. असे आपण आपल्या जीवनामध्ये जे गुरु ज्यांच्याकडून आपण विद्या घेतो, त्या विद्या घेतल्यानंतर
संपूर्ण जीवनामध्ये त्या विद्येचा आपल्याला जर उपयोग झाला पाहिजे आणि ज्या गुरूंच्याकडून आपण जी विद्या घेतो त्याबद्दल काहीतरी कृतज्ञता आपण व्यक्त केली पाहिजे. ती कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस म्हणजेच हा गुरुपौर्णिमेचा दिवस, म्हणजेच व्यासपौर्णिमेचा दिवस. आता व्यासोच्छिष्टम जगत सर्वम, तर व्यासानं गुरु का म्हणले? व्यासांचं जे उच्छिष्ट आहे ते संपूर्ण जगतामध्ये व्यासाशिवाय काहीही नाही. व्यासांचं नाव घेतल्याशिवाय तुम्ही कोणतंही पाऊल पुढे टाकूच शकत नाही, एवढी व्यासांची महती आहे. गुरु कसा असावा ते मी सांगतो आपल्याला. गुरु, काही लोक म्हणतात की म्हणजे लोखंडाला परिसाचा जर स्पर्श झाला तर ती लोह परिसाची उपमा गुरुला देतात. कारण लोखंडाला परिसाचा स्पर्श झाल्यानंतर जे लोखंड आहे तेही सोनं होतं, परंतु ती जी उपमा आहे ती उपमा इथं लागू पडत नाही गुरुकडे उपमा. जर गुरुला उपमा ह्या त्रैलोक्यात नाहीच. खरं जर सांगायचं झालं तर लोहपरिसाची उपमा ही गुरुला देऊन काही अर्थ नाही, कारण गुरुला देण्यासारखी उपमा या त्रैलोक्यामध्ये नाही, असं आद्य शंकराचार्य म्हणतात. गुरु काय करतात? तर गुरु जे आहे ते गुरु आपल्याला आपणासारखे करीती तात्काळ, म्हणून काय म्हटलेलं आहे? सद्गुरु वाचोनी सापडेना सोय, धरावे ते पाय आधी आधी. कारण गुरु नुसतं शिष्याला ज्ञान देत नाहीत, तर गुरु आपणासारखे करीती तात्काळ, म्हणजे ते स्वतःसारखेच त्या शिष्याला करून टाकतात. नवे तर ते शिष्याला आपल्यापेक्षा जर जास्त त्याला ज्ञान झालं, तो बुद्धिवान जर झाला, प्रज्ञावंत झाला, तर तो जेवढा तो प्रज्ञावंत होईल तेवढं गुरुला आणखी आनंद होतो. म्हणजे गुरूंची अपेक्षा काय असते की तो आपल्यापेक्षाही जास्त शिकावा, ही गुरूंची इच्छा असते. त्यामुळे लोहपरिसाची उपमा जी आहे ती गुरुला देता येणार नाही. म्हणून अनेक संतांनी इथे म्हटलेलंच आहे. त्याचप्रमाणे आद्य शंकराचार्यांनी सुद्धा त्याची महती जी आहे ती सांगितलेली आहे. आणि अनेक विषय ह्या गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं बोलण्यासारखे फार विषय आहेत, परंतु मी काही आपला जास्त वेळ घेत नाही. आणि व्यासपौर्णिमेचं महत्त्व हे एवढंच आहे की प्रत्येक माणसाने आपल्या आयुष्यामधील ज्या व्यक्तींकडून ज्या गुरूंना आपण गुरु मानलेलं आहे, अनेक आध्यात्मिक असो, परमार्थिक असो किंवा शैक्षणिक क्षेत्रामधील गुरु असो, सर्व जे गुरु आहेत त्या गुरूंच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करणे हा एकमेव इथं गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं गुरुपौर्णिमेच्या निमित्त कृतज्ञता व्यक्त करणे हा एकमेव भाव आहे सगळ्यांचा.